राम राम मंडळी गावाकडची वाट रेसिपी चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. तर मंडळी इथं आलो भाजीपाल्याजवळ. छान छान मिरच्या लागल्यात बघा. कशी मिरची आहे बघा, लय तिखट आहे मिरची. लवंगी मिरचीसारखी ती एकदम तिखट मिरची. आणि हे बघा आमचे आजी आलेली बाई. आता शेपूची भाजी करायची आम्हाला मस्तपैकी. इथं टमाटे पण लागलेत. हो का, लाल मिरच्या पण व्हायला. तर चला आता शेपूची भाजी कुठे बाय. हो का, हे चुका इथं पात आहे कांद्याची. चला आता मस्तपैकी शेपूची भाजी घेऊया. शेपूची मोकळी भाजी करायची आहे. जी हटून भाजी असते त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आपण. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर जुनी असाल तर तू राहिला असेल व्हिडिओ तर नक्की पाहून घ्या. हा का, मस्त एकदम कोथिंबीर आली. थोडे फुलं पण लागायलेत. ह्याचा जी स्मेल आहे ना, वास ओरिजिनलचा एकदम मस्त असतं. एकदम कशी घ्यावी लागते कुठं असते कुठं. तर कोथिंबीर अशी विळ्यानं कापून घेली, कारण की डबल खालून येतच राहते ते. त्यामुळं कापून घेतलं तर आपल्याला परत परत वापरता येते. बघा असं घ्यायचं किंवा खोडून घ्यायचे दोन्ही पैकी एक. तर मस्त एकदम इथे शेपू आलेलं आहे. आम्ही काय केलेलं आहे, काही वांग्याचे झाडं पण लावलेत, पण इकडचा भाग पण वापरात यावा म्हणून शेपू लावलेला आहे. तर ह्या काय इकडं पात पण आहे, खाली टोमॅटो आहेत. तर असे कापून घेतले तर डबल डबल आपल्याला खायला भेटते भाजी. तुम्ही मार्केटमधून आणता असताना पण ती कापलेली नसते, सहसा उपटूनच असते मार्केटमध्ये. पण हे आपल्याला परत वापर करण्यासाठी हे अशा प्रकारे कापून घ्यायची. तर हे आमचं सर्जा आहे, कोंडाचं नाव सर्जा ठेवलंय. आणि इकडं पण जनावर चरायलेत. मस्त वातावरण आहे बघा. सध्या ऊन नाही काय नाही, हिवाळा चालू आहे, पण तरी पण वातावरणात हिरवळ आहे आणखी. कारण की पाऊस आता मध्ये पडून गेलता, त्यामुळे छान वाटतंय. सध्या झालेली वाटतंय भाजी कापून. चला बाद झाली एवढी. भरपूर झालेली. चला आता भाजी करत मस्त होईल. तर हे काय असं बारीक कापून घ्यायचं बाय. तर असं कापून घ्यायचं. लवकर होत असण भाजी आहे का, मेथी सारखीच. मेथीपेक्षा जास्त वेळ लागतो थोडा. जवळपास शेपूची भाजी भरपूर जणांची आवडती असते, काही जणांना नाही आवडत. तर पण शरीरासाठी चांगली असते, चविष्ट भाजी लागते सगळ्यापेक्षा वेगळी. आणि एकदम हिरव्या पालेभाज्यामध्ये येणारी भाजी ही. तर नक्कीच एक करून बघा आमच्या प्रकारच्या रेसिपी एक मस्त प्रकारे. तर असं कापून घेतला मस्त पैकी. हो का, एकदम छोटा छोटा जरा करायचा. ह्याच्यामध्ये काय कुठून घ्यायचं, कोथिंबीर लसूण लागते. कोथिंबीर आणि लसूण लागते कोथिंबीर. छोट्या खलबत त्यामध्ये कुठून गेली सुधार लागते हे ना. गावरान कोथिंबीरचा वास छानच असते. आणि लसूण पण मस्त पैकी यंदा लावलाय आपण. कुठून घ्या, स्वच्छ धुवून घ्या.
दोन पळ्या दोन पळ्या तेल टाकायचं जिरू टाकायचं मोहरी असते का मोहरी नाही मोहरी नाही पिळून टाकायचं ना मुगाची डाळ आहे आणि दुसरं कशाच टाकू शकतो आपण मुगाचे टाकायचे तांबड तिखट वापरायचं ना हा हा लाल चटणी वापरायची मसाला असाल तर मसाला पण वापरा तुम्ही चवीनुसार मीठ टाकायचं टाकायचा थोडं पाणी टाकायचं मस्त शिजते आता बघा शिजण्यासाठी टाकायचं राखून टाकायचं म्हणजे मऊ होती अशा प्रकारे डाळ आणि थोडं पाणी टाकलेलं आपण आता शिजण्यासाठी थोडा वेळ ठेवू यायला हा का मस्त पैकी वाजे झालेली सगळं पाणी आटलेलं तर आता काढून घेऊया आपण बाहेर तर मस्त जेवण करायचं त्याच्यासोबत भाकर पण छान लागते पण आज चपात्या केलेल्या बाई ना तर चपात्या खायची आता छान एकदम सगळं बाजारामध्ये नाही भेटायची भाजी पण तुझ्या हातची चव भेटणार नाही भाजी भेटल नाही आज दिवशी थोडे बेसली दुसऱ्या दिवशी बाजारात तिसऱ्या दिवशी भाजी चवच लागत नाही त्याला तर मंडळी कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि समोरची घंटा पण दाबा तर मंडळी या जेवायला